हॅलो एव्हरीवन, आपलं स्वागत आहे उजन्स किचन मध्ये। आज आपण बनवणार आहोत झटकीपट ब्रेड पिझ्झा आणि मुलांचा विशेष म्हणजे खूप आवडीचा। चला त्याच्यासाठी आपण बघूया काय काय लागणार आहे सामग्री। मी ओनियन घेतलाय, चॉप करून घेतलाय बारीक, शिमला मिर्च, टोमॅटो, मोझरेला चीज, अमूल चीज, टोमॅटो केचप आणि पिझ्झा पास्ता सॉस, थोडंसं मेयोनीज आणि ब्लॅक पेपर। चला स्टार्ट करूया आपण। त्याच्यासाठी मी आधी थोडंसं ब्रेडला सॉस लावून घेते। छान असं सगळ्या बाजूने पसरवून घेऊ आपण। थोडंसं मेयोनीज पण घेते मी, मुलांना मेयोनीज आवडते। ते कांदा मी बारीक चॉप करून घेतलाय, त्याला हवा त्या आकाराने घेऊ शकतो। मुलं असं शिमला मिर्च खात नाही, पण पिझ्झा मध्ये असेल तर आवडीने खातात। छान टाकून घेऊ भरपूर। मुलांचं फेवरेट थोडं ब्लॅक पेपर थोडंच टाकेल आणि चीज, ते पण असं भरपूर टाकू आपण। आता हा असा पण आपण आहे असाच आपण एक तयार करून घेऊया। याच्यात मी मेयोनी खूप टाकली आहे, माझ्या मुलांना खूप मेयोनीज आवडते। आणि आता मी याच्यात आधी मोझरेला चीज टाकणार आहे, त्याच्यात आपण आधी व्हेजिटेबल टाकले, असं खूप छान मस्त प्रॉपर त्यांना पिझ्झाचं फिलिंग यायला पाहिजे मुलांना खाताना। शिमला मिर्च, टोमॅटो, परत थोडंसं मोझरेला चीज आणि आपलं अमूल चीज। चला आता आपण पॅनवर ठेवू, याला आपण आता करून घेऊ। आपला पॅन गरम झालाय, थोडंसं मी बटर न लावता तूप लावलंय पॅनला आणि आपण याची
पद्धतीने छान ठेवून घेऊ. मी दुसरा पण ठेवून घेतो. आता आपण यांना मीडियम फ्लेमवर झाकून ठेवू 5 ते 7 मिनिटं. 5 minutes later. चला गाईज आपण बघूया आता. वाव, कसलं छान झालं, मस्त. बघू शकतात. आपला 5 ते 7 मिनिटात ब्रेड पिझ्झा झालाय कमी आचेवर आणि बघू शकतात कसला छान झालाय आणि मुलं विशेष म्हणजे आवडीने खातील. गाईज आपण मुलांना फार आवडेल. बघू शकतो मुलं छान आवडीने खातील. असं झटकीपट ब्रेकफास्ट होऊ शकतो. मुलांना शॉर्ट ब्रेक टिफिनला देऊ शकतो आपण. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा.